किती करता रे तो यार आबूत नाही रे तो आबूच झालो रे बघून आबूच झालो रे खूप झालं नाही ना गाडी उखाळली ती मारणार ना तो मारांगीला तो तू ठेवलो तो आहे तो नाही काय ना तो आपण बॅलन्स करतो रे बॅलन्स सांगायचा गाडी एक बार मिळवता गाड्या बघूनच तो ह्या करता सोडा 2-3 तयार करून लो अरे हे का बघ हो बघ हो देवचार